झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपल्या सर्वांचे स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन लपेटा। ज्यावेळी आपण पेन पनवेलच्या मार्गाने जातो त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी धाब्यावर ही हमखास चिकन लपेटाची डिश आपल्याला पाहायला मिळते आणि आपण हमखास त्याची तिथे जाऊन चवही घेतो। आणि आज ती तुम्हाला मी डिश दाखवणार आहे। आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे मी आता 500 ग्राम चिकन आहे, मी स्वच्छ धुवून घेतलं आहे। तेल, हे मगजबी आहेत। मगजबी कुठच्याही वाण्याच्या दुकानात तुम्हाला सहजपणे मिळू शकतात। आणि हे मी 15 मिनिटापूर्वी स्वच्छ धुवून पाण्यात ठेवले आहेत। 2 टॅमॅटो घेतले आहेत। हळद, 3 छोटे कांदे चिरून घेतले आहेत, बारीक चिरले आहे। आलं लसूण पेस्ट, हा माझा घरातला साठवणीतला मसाला आहे। कोथिंबीर, 2 मिरच्या घेतल्या आहेत तिखट, सुकं खोबरं मी भाजून घेतलं आहे। आता साठवणीतला मसाला आपल्या घरी जो नेहमी आपण वर्षासाठी घरात बनवतो तो आपण घेऊ शकता। आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, हे मी अर्धी वाटी सुकं खोबरं छानपैकी असं भाजून घेतलं होतं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि 2 मिरच्या ह्या आपल्याला, आणि हे मगजबीज हे आपल्याला एकत्रपणे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। मी आता ते वाटून घेते। हे बघा, आता आपण अशी छान याची पेस्ट बनवून घेतली आहे। आता आपण चिकन लपेटा बनवायला सुरुवात करू। आता आपण चिकन लपेटा फोडणीला घालूया। ते सर्वात आपल्याला पहिलं तेल घालायचं आहे। तेल थोडं जास्तीचंच घालायचं आहे कारण वर ग्रेव्ही यायला हवी। आता आपण हा कांदा घालूया। हा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे आणि आपल्याला हा कांदा छान एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचा आहे। ही चिकन लपेटा ही रेसिपी अगदी बनवायला सोपी आहे। जर आपल्याला त्या पेन पनवेलच्या धाब्यावरची टेस्ट घ्यायची असेल तर आपण ही सहजपणे आपल्या घरी मी दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही केलात तर खाऊ शकता। हे बघा, आता आपला कांदा छानपैकी आतमध्ये आपण भाजून घेतला आहे, व्यवस्थित तळून घेतला आहे आणि छानपैकी तो मिक्स झाला आहे व्यवस्थित। आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकूया। अशाच प्रकारे आपल्याला टॅमॅटोसुद्धा आपल्याला आतमध्ये अगदी एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेऊया। हे बघा, आता आपलं हे व्यवस्थित कांदा आतमध्ये एकजीव झाला आहे। कांदा आणि टॅमॅटो असे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत। आपण जर आपल्याला वाटलं तर आपण हे कांदा आणि टॅमॅटो मिक्सरला सुद्धा लावून घेतला असता, पण मिक्सरमध्ये तेवढी खास टेस्ट येत नाही कांदा टॅमॅटोची। आपण असा जर तेलात परतून घेतला तर त्याला खूप छान टेस्ट येते आणि खायलाही खूप चविष्ट लागतं। आता आपण यात 2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकूया। ती सुद्धा थोडी परतून घेऊया। आता आपण चवीनुसार आपल्याला जेवढं तिखट हवं असेल, म्हणजे काही लोकांना जास्त तिखट लागतं, काही लोकांना कमी लागतं, तर मी 3 चमचे हा माझ्या घरचा साठवणीतला मसाला केला आहे, तो मी त्यात वापरला आहे। तो व्यवस्थित परतून घेऊया। थोडी हळद टाकूया। हे सुद्धा व्यवस्थित जर आपण एकजीव होईपर्यंत परतून घेऊया। आता बघा, छानपैकी आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलं आहे। तेल सुटलं म्हणजे आपण समजायचं की आपला हा मसाला पूर्णपणे छानपैकी शिजलेला आहे।
आता याच्यात आपण हे चिकन टाकूया. हे मी अर्धा किलो चिकन घेतलं होतं. तुम्ही 1 किलो घेतलं तर मी सांगितलेल्याप्रमाणे दुप्पट त्याचं माप घ्या. हे पण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण ही ग्रेव्ही पूर्णपणे या चिकनमध्ये लपेटून घेऊया. म्हणजे पूर्णपणे त्याला कवर करूया ग्रेव्हीने आणि थोडं 10 मिनटं शिजवत ठेवूया. आपण हे 5 मिनटं झाकण ठेवून थोडं पाणी टाकायचं नाही आहे, एवढ्यात आपण शिजवून घेऊया. हे बघा आपलं चिकन कसं छानपैकी दिसायला लागलं आहे. तेल सुटलं आहे त्याला आणि खूप छान दिसतं आहे बघा. आणि सुगंधही खूप छान येतो आहे. आत्ता तेवढा सुगंध येतो आहे. आता त्याच्यात आपण हा जो मसाला तयार केला होता, कोथिंबीर, मगजबी, एक हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, ते आपण ह्याच्यात टाकूया आणि थोडं पाणी टाकूया. मी हे मिक्सरमध्ये वाटलं होतं, त्यात मिक्सरचं पाणी थोडं मिक्सर धुवून घेते. 1-1.5 ग्लास पाणी आहे, जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. त्या वाटणात आपण सुकं खोबरंसुद्धा टाकलं होतं. व्यवस्थित ढवळून घेऊया. हे बघा मी छान एकजीव करून घेतलं आहे. आणि हा चिकन लपेटाचं चिकन जे आहे ना आपल्याला, ते जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे. अशी ग्रेव्ही ठेवायची त्याला. पण अजूनही शिजायचं आपल्याला. आता हे मी याच्यात मीठ टाकते. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे मीठ व्यवस्थित आतमध्ये ढवळून घेऊया. आणि आपल्याला आता हे मीडियम आचेवर 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पण आपण 15 मिनटामध्ये एकदा 10 मिनटांनी त्याला उघडून बघायचं आहे, कारण ते खाली कढईला आपल्याला लागता कामा नये. आता मी ते 10 मिनटं शिजत ठेवते. बघा 10 मिनटांनी मी सहज असं परतून बघते आहे. आता आपलं चिकन बऱ्यापैकी चिकनने तेल सोडलं आहे. जवळजवळ आपलं चिकन लपेटा तयारच आहे. पण तरी पण अगदी छान टेस्ट लागण्यासाठी अजून आपण त्याला 2 मिनटं गॅसवर ठेवूया. बघा आता मी पुन्हा 5 मिनटं ठेवलं होतं. बघा आता किती छान एकदम तेल सुटलं आणि सुगंधही खूप छान आला आहे. काय होतं, काही वेळेला रेसिपी बनवायला खूप उशीर होतो, जास्त वेळ लागतो, पण त्याच रेसिपी खायला आपल्याला चविष्ट लागतात. आता ही रेसिपी करून तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण त्यात गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकूया.